नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती आणि प्रीती अनंतवार रेसिपीज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण स्ट्रॉबेरी ॲपल मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत। चवीला अगदी मस्त लागते। तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा। मी इथे 5 स्ट्रॉबेरी घेतलेली आहे। स्ट्रॉबेरीचं प्रमाण कमी जास्त करू शकता। त्यासोबत एक सेब घेतलेला आहे, म्हणजे ॲपल घेतलेला आहे। सर्वप्रथम स्ट्रॉबेरी आणि ॲपल स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। यामध्ये टाकण्यासाठी एक छोटा पॅकेट मिल्क पावडर घेतलेले आहे। छोट्या वाटीने 1 वाटी आणि मोठ्या वाटीने पाव वाटी साखर घेतलेली आहे। साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता। मोठ्या वाटीने अर्धी वाटी, छोट्या वाटीने 1 वाटी मलाई म्हणजे साय, बरेच जण फ्रेश क्रीम सुद्धा म्हणतात, याचा वापर सुद्धा आपण करणार आहोत। स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे। मिक्सरच्या पॉट मध्ये टाकून घेतलेली आहे। छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे। यासोबतच सेब सुद्धा कट करून त्याचे सुद्धा छोटे तुकडे करून मिक्सरच्या पॉट मध्ये टाकून घेतलेले आहे। सर्वप्रथम या दोन्हीला अगदी बारीक फिरवायचं आहे। स्ट्रॉबेरी आणि सेबचे तुकडे दोन्ही मिक्सर मधून अगदी बारीक फिरवून घेतलेले आहे। चमच्याच्या साहाय्याने पुन्हा याला मिक्स करून यामध्ये काही राहिलं तर पुन्हा मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं। यामध्ये आता बाकी साहित्य टाकून घेऊ। मोठ्या वाटीने पाव वाटी, छोट्या वाटीने 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे। साखरेचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार टाकावं। मोठ्या वाटीने अर्धी वाटी मलाई म्हणजेच फ्रेश क्रीम किंवा बरेच जण साय म्हणतात ते टाकून घेतलेले आहे आणि एक छोटा पॅकेट मिल्क पावडरचा टाकून घेतलेले आहे। मिल्क पावडर आणि साय नसेल तर तुम्ही आईस्क्रीमचा वापर सुद्धा इथे करू शकता। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि या पद्धतीने करून पहा। तुम्हाला सुद्धा ही मिल्कशेकची रेसिपी नक्कीच आवडेल। सर्व मिश्रण मिक्सर मधून अगदी बारीक फिरवून घेतलेलं आहे। यामध्ये 2 वाटी थंडगार दूध टाकून घ्यायचं आहे। दूध थंड नसेल तर बर्फाचे क्यूब सुद्धा टाकू शकता आणि दुधाचं प्रमाण आवश्यकतेनुसार वाढवू शकता। सर्व मिश्रण पुन्हा मिक्सर मधून चांगलं फिरवून घेतलेलं आहे आणि स्ट्रॉबेरी ॲपल मिल्कशेक पिण्यासाठी तयार आहे। मला मिल्कशेक थोडंसं घट्ट हवं असल्यामुळे मी दुधाचं प्रमाण कमी टाकलं। तुमच्या आवडीनुसार तुम्ही दुधाचं प्रमाण टाकू शकता। आवश्यकता वाटल्यास थोडीशी साखर टाकून सर्व मिश्रण मिक्सर मधून पुन्हा फिरून स्ट्रॉबेरी ॲपल मिल्कशेक सर्व करू शकता। थोडीशी स्ट्रॉबेरी कट करून यामध्ये टाकून घेतलेली आहे। एक महत्त्वाची टिप म्हणजे तुमच्याकडे साय किंवा मिल्क पावडर नसेल तर त्याऐवजी मिक्सरच्या पॉट मध्ये नुसतं आईस्क्रीम टाकून सर्व मिश्रण मिक्सर मधून फिरून घेऊ शकता। ॲपल नसेल तर नुसतं स्ट्रॉबेरीचा सुद्धा मिल्कशेक बनवून घेऊ शकता। आजची ही रेसिपी नक्की ट्राय करा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। या व्हिडिओ प्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।